त्या वस्तूची तुम्हाला आपल्याला भेट होते. काय होते? मग आता गुरु आल्यानंतर जीवनामध्ये आणि गुरु नसताना भेट काय आहे किंवा फरक काय आहे? गुरु ज्या वेळेला तुमच्या आपल्या जीवनात आलेले नव्हते त्यावेळेला सुद्धा तुमच्या आपल्याकडे दृष्टी होती का नव्हती? महाराज होती ना सगळ्याकडे दृष्टी. मग त्या दृष्टी ज्याला पाहायचं होतं त्याला पाहत होते का नको नको तिकडे त्या दृष्टीचं ध्यान लागलेलं होतं? कुठं लागलेलं होतं? नको तिकडे लागलेलं होतं. आणि नको तिकडे लागल्यामुळे त्या दृष्टीला अंतर्मुख काही होता येत कोणाला? कुठल्या दृष्टीला? जी बहिर्मुख झालेली दृष्टी आहे तिला अंतर्मुख काही मनाने होता येत कशाने? आणि 99.99% जर परमार्थाचा विचार केला बाबा तर परमार्थ कशाचा चाललाय? आज महाराज मनाचा चाललाय, बहिरंगाचा चाललाय. अंतरंगाचा परमार्थ फक्त विरळ्यांजवळच आहे. आजही विरळे आहेत, पूर्वीही विरळे होते आणि पुढेही कोण राहणार आहेत महाराज? म्हणून माऊली ज्ञानोबरायांनी जे सांगितलं तो शब्द कोणाला फोडता येणार? ज्ञानदेव म्हणे नाम हे. नाम कसं आहे? सुलभ म्हणजे पण सर्वत्र दुर्लभ. साधू संतांची जी परंपरा आहे ती अखंड आहे. कशी आहे? तिला कुठं खंड? तिला कुठं खंड? कारण त्या अखंड प्रवाहाशी संत तुमचं आपलं नातं जोडून देतात. आणि एक गोष्ट आहे, त्या प्रवाहाशी नातं जोडल्यामुळे ते संत त्या नावीच्या मार्फत अनेकांना पैल तीराला घेऊन पोहोचवतात. काय करतात? आणि जे परमात्म्याचं स्वरूप आहे नामरूपी नौकाने त्या स्वरूपाची भेट घालून देतात. आणि स्वरूपाची भेट घालून दिल्यानंतर ओळख झाल्यानंतर पुन्हा तो रिटर्न येऊन काय करतो? देवबुद्धीवरती त्याला भक्ती करावी लागते, प्रपंच करावा लागतो, परमार्थ करावा लागतो. आणि जग जसं वावरतं तसं त्या संताला त्या साधूला ते वावरतं. म्हणून माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात वर्तत दिसती देही परी देही ना माझ्या ठाई आणि मी त्यांच्या हृदयी समग्र असे. कोणाच्या? त्या विरळ्या साधूच्या, कोणाच्याही नाही. कारण की एक गोष्ट अशी आहे, अनंत वाचाळ माऊली ज्ञानोबरायांनी सांगितलं अनंत वाचाळ बरळती बरळ पण त्या कैसे दयाळ पावेल हरी. कोणाला? आणि आज परमार्थामध्ये काय चालू आहे? 99.99% वाचाळच चालू आहे. वाचाळच चालू आहे महाराज. फक्त विरळ्यांच्याच ठिकाणी ज्या पद्धतीने संतांनी सांगितलं त्याच पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे. कोणाच्या ठिकाणी? आणि तुम्हाला आपल्याला जर विरळ व्हायचं असेल, संतांनी जो मार्ग घालून दिलाय, जो मार्ग दाखवून दिलाय, ज्या मार्गाने गेले त्या मार्गासाठी तुम्हाला आपल्याला सुद्धा रात्रंदिवस काय करावं लागतील? जगद्गुरु तुकोबार आहे सांगतात रात्रंदिवस आम्हा. कुठला प्रसंग आहे? कुठलं युद्ध करायचं? भांडत बसायचं? अंतर्मनाशी युद्ध आहे आणि बाह्य. पण अंतर्मनाचा मुद्दा सोडून द्या. पहिलं बाहेर जी गडबड आहे ती थांबवण्यासाठी अंतर जे संत स्थिर करतात, अंतर ज्या विचाराने तुमचं आपलं स्थिर करतात त्या विचाराचं निरंतर आपल्या डोक्यामध्ये भूत शिरायला पाहिजे. काय शिरायला पाहिजे महाराज? निरंतर. बर का? इथं आल्यावरच नाही. कसं? इथं आल्यावरतीच नाही. तुम्ही एकांतामध्ये काय करता मला? ज्या वेळेला हा मेळ घातला योग्य आहे, करायलाच पाहिजे, घालावंच लागणार आहे, ज्याच्यासाठी घातला आणि ज्याच्यासाठी तुम्ही आपण एकत्रित आलो ते आवरण काढण्यासाठी आलो. कशासाठी आलो? आणि आवरण गेल्यानंतर पुन्हा प्रयत्न करायचा. अगोदर देव भेटण्यासाठी प्रयत्न करायचा महाराज. कशासाठी प्रयत्न करायचा?
म्हणजे तो देव आहेच, पण त्याला प्राप्त करायचंय, त्याची भेट घ्यायची, त्याच्यासाठी काय करायचा? प्रयत्न करायचा. आणि एकदा का रे बाबा तो देव भेटला, पुन्हा देवाचा प्रयत्न करायचा. म्हणजे देव भेटल्यावरती प्रयत्न करायचा आणि देव भेटण्यासाठी काय करायचा? प्रयत्न बंद करता येणार. जसं संतांनी अखंड ज्ञान यज्ञ, ज्ञानरूपी गंगा ही अखंड ठेवली. समुद्राचं आणि गंगेचं कनेक्शन कसं आहे? कसं आहे? चुकलंय का कुठं? अखंड आहे ना. मग जीवाचा आणि देवाचा संबंध कसा आहे? अखंड. मग आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं जिथं बोर फेल गेलाय, दोन पानाडी, जिथं बोर फेल गेलाय आणि ज्याने पाणी लावून दिले, अगोदर ज्याचा बोर फेल गेलाय, ज्या कारणाने बोर फेल गेलाय, त्याची श्रद्धा तुटलेली आहे. मला काय झालेली आहे? म्हणून त्याचं खऱ्या पानाड्यावरती सुद्धा काय बसत नाही. का बसत नाही? त्याला अगोदर फुपाटा उडला. काय उडला? दैवयोगाने त्याला दुसरीकडे पाणी लागलं. खऱ्या पानाड्याने सांगितलं एवढ्या फुटावरती जा, इथे गेल्यानंतर मी तुझं पाणी तुला ते दाखवून देईपर्यंत मी काही ते पाणी आणलं. मी ते पाणी आणलं नाही, पण त्या पाण्याची तुझी भेट घालूपर्यंत मी इथंच आहे. मग भेट झाल्यानंतर जे पाणी, जो पानाडी आणि ज्याने प्राप्त करण्याचे, हे तिन्ही काय आहेत महाराज? एक आहेत का वेगळे? हरिरूप झाले. अरे जाणून हरपले आणि नेनोनी ते ठेले हरीच्या. मग त्या पानाड्याला यांना पटलं बाबा, की बाबा ह्या पहिल्या पानाड्याने आपल्याला फसवलं. पहिला पानाडी खोटा होता. पहिल्या पानाड्याचं काही खरं नव्हतं. आपण 2-3 ठिकाणी फसल्या गेलो. यांनी सांगितलं हे बघा महाराज, तुमचं खरं आहे ना, तुमचा परमार्थ खरा आहे ना, तुम्हाला भ्यायचं काही कारण आहे? मग आता जसं तुम्ही आम्हाला इथं पाणी लावून दिलं, जसं जिथपर्यंत आम्ही पाणी घेऊन आम्हाला बोरमध्ये पाणी लागलं नाही, तिथं तुम्ही मला पाणी प्राप्त करून द्यायचंच. त्याच्याशिवाय तुम्हाला काय सोडणार? गडबड झालेला असेल तर पानाडी थांबणार नाही. इथं सांगितलं बाबा इथं निघलं पाणी, पण तिथं परत जर पटा मारला तर कसा पाहिजे? तो पानावडी जातीवंत पाहिजे, अनुभवी पाहिजे आणि त्याची त्याला माहिती असायला पाहिजे. त्याने सांगितलं 200 फुटावरती तुमचं पाणी बोर तुम्ही घेतला, 400 फुटावरती तुम्ही बोर घेतला, पण काय मारला म्हणे? फुपाटा मारला. आणि 400 फुटावरती फुपाटा मारल्यामुळे तुमचा विश्वास तुटलेला आहे म्हणे. पण इथं पाणी आहेच. इथं पाणी काय म्हणे? पण मी सांगतो त्या रीतीने आता तुम्ही बोर घ्यायचा म्हणे. 400 फुटापर्यंत घेतला ना म्हणे, आता तुम्ही 400 फुटापासून पुढे सुरुवात करणार. अजून 400 फूट खाली गेला आणि 400 फूट खाली गेल्यानंतर फारच तिथं पाण्याचं एकदम असं जोऱ्याचं काय मारली, तिथून पाण्याची धार अशी बाहेर पडल्या गेली आणि तिथं काय लागलं गेलं? तिथं काय गेला होता पहिला बोर? कुठं? आणि जिथं अनुभवाने सांगितलं तिथं तुम्हाला पाणी लागलं. पण जिथं बोर फेल गेला तिथून त्यांनी सुरुवात केली. कोणी? खऱ्या पानाडी काय करतो? जिथं बोर गेलाय, फेल गेलाय, तिथून काय करतो तो? डुप्लिकेट नाही पाहिजे. पानाडी कसा नाही पाहिजे? मग त्याने सुरुवात केल्यानंतर ते पाणी लागलं, पण त्याने सांगितलं हे इथंच होतं म्हणून. तिथपर्यंत तू काय पोहोचत? कोणाचं भाग्य? कुठपर्यंत पोहोचत नव्हता तू. प्रयत्नात संतांनी काय करून दाखवले? प्रयत्नवादी असतात संत, प्रयत्नवादी. जे दैववाद असतात बाबा, त्याला काही मिळत, प्रयत्नपूर्वक परमार्थ असायला पाहिजे. म्हणून तर माऊली ज्ञानोबा संत सुखी निधानी भरले आहे, पायाळे तैसे गुरु कृपाला आहे आत्मा स्वयंसिद्ध. म्हणून एक गोष्ट जो जाणता असतो, जो परीक्षावंत असतो, तो काय करतो? त्याचं परीक्षण करून ती गोष्टीची काय करून घेतो? तो खात्री करून. म्हणून एक गोष्ट आहे, तुमच्या आपल्या जीवनामध्ये
जी काही ज्ञानगंगा संतांच्या कृपेने प्राप्त झालेली आहे त्याने तुमची आपली जमीन काय करून घ्यायला पाहिजे, सुजलाम सुफलाम. आता एवढे आटोकाट प्रयत्न केले महाराज, आटोकाट प्रयत्न करून एकतर पाणी लागत नव्हतं, बोरीचा पोपटाही उडत होता. आता पाणी लागलं. पाणी लागल्याच्या नंतरच्या ज्या खऱ्या प्रक्रिया आहेत त्या करायला पाहिजे. जमीन बागायती करून घ्यायला पाहिजे का ते पाणी लागलं त्याचाच आनंद घ्यायला पाहिजे? काय करायला पाहिजे? नाही महाराज माझ्या याला पाणी लागलं म्हणे, वा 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 त्या पट्ट्याला पाणी लागलं, पाणीच आहे म्हणे. त्याने काय पाण्याचा शब्द ऐकला म्हणे पाणीच आहे, आणि तेवढा शब्द घेतला तू सांगत सुटू. पुढची प्रक्रिया बाकी आहे ना बाबा. पुढे जी प्रक्रिया आहे, जातीवंत जो ज्याला पाणी लागले, ज्या बागायतदाराला, ज्या शेतकऱ्याला पाणी लागले, तो जमीन आपली काय करतो, सुजलाम. आणि जर जमीन पाणी लागून जर महाराज जिकडे तिकडे जर हे पडलेलं असेल तर कोणाची चुकी आहे? त्या शेतकऱ्याची चुकी आहे. आणि जमीन जर हिरवीगार सुजलाम सुफलाम जर दिसत असेल तर ते शेतकऱ्याची जी रीत आहे ती बरोबर आहे. कारण तो काय करतो, ते हिरवी जमीन करतो, पिकवतो तिला, आणि तिच्यातून जे काही उत्पन्न तयार करतो त्यातून अनेकांना काय करतो. मग परमार्थ जो आहे संतांच्या कृपेने जो परमार्थ तुम्हाला आपल्याला समजून घ्यायचा आहे, ज्याच्यासाठी तुम्ही आपण अनंत जन्मापासून भटकत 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 पाप पुण्य समान झालं, मनुष्य देह मिळाला, मनुष्य देह मिळाल्यानंतर सद्गुरू मिळाले, सद्गुरू मिळाल्यानंतर सद्गुरूंनी तो अनंत काळाचा तत्वाचा बोध दिला, जीवाला देवाशी संबंध घालून दिला. पण सद्गुरूची तुमच्याकडे भेट नाही झाली की हाही तिकडं ज्या विचाराने तो अंतर्मुख झाला त्या विचाराला सोडून दिलं, आणि पुन्हा ते बहिर्मुख विचाराशी महाराज तो जोडला गेला. आणि तो म्हणतो काय खरे, काय खरे. आता याच्यासाठी खरं नाही का ते आहे ते खरंच आहे. जे मूळ वस्तू आहे, मूळ तत्व आहे, मूळ परमात्मा आहे, मूळ सद्गुरू आहे, हे खरं आहे का खोटं आहे? मग आता एक गोष्ट, ज्या वेळेला सद्गुरूने तुम्हाला आपल्याला त्या तत्वाचा बोध दिला त्या क्षणाला तुम्ही आपण मुक्त झालेली माणसं. पण निश्चय काय होत, आणि निश्चय करण्यासाठी तुम्ही आपण प्रयत्न करत नाही. म्हणून संत सांगतात बाबा हंगामी नदी नाले वाहती. आता पाऊस काळ येईल ना बाबा, तर काय वाहतात, तुडून वाहतात, तुडून वाहतात काय. आणि हंगाम सरता इथलं महत्व नाही बाबा. एकांतामध्ये काय करतो ना ते नोट करत बसलाय तो चित्र म्हणून. तिथं लय बोलतो बडबड एवढं जिंकली तिथं लावून बोलतो. पण ज्याच्यासाठी करतो त्याच्या ठिकाणी तू जागा आहे का? आणि जागच करण्यासाठी साधू संतांचा हा ज्ञानगंगा आहे. आजही जर तुम्ही आपण बारकाईने जर विचार केला तर मुक्ती नाथा झाल्यानंतर ज्ञानोबा राहिले जगाच्या कल्याणासाठी. आणि म्हणून संतांनी काय केलं बाबा, हे पाणी लागलंय, हे पाणी जमिनीचं याचं नातं जोडायला पाहिजे, जमिनीमध्ये बी पेरायला पाहिजे, त्याच्यातून उगवायला पाहिजे, पिकायला पाहिजे, त्याच्या प्रयत्नामध्ये असतात. पण जर रे बाबा तुम्ही आपण त्या विहिरीचा उपसा केला नाही आणि जिवंत पाण्याची विहीर लागली एवढी जर बडबड करत बसलो रे बाबा, त्याच्यावर पुन्हा काय येतो महाराज? म्हणजे तुमच्याकडे आमच्याकडे बरोबर आहे. आमच्याकडे आजी शेवाळ जर पाण्याचा उपसा नाही केला ना तर काय येतं, आणि तुमच्याकडे शेवाळाचं येतं. म्हणजे आमचं आणि तुमचं कसं आहे वेगळं. मग आता शेवाळ उपसा नाही केल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जंतू तयार होतात. कशामध्ये? उपसा नसल्यामुळे काय होतं, आणि उपसा आहे तिथे जंतू तयार होतात का? होतात आजीबाई? मग आता विचार करा, जो श्वास घेतो
चलनामध्ये ठेवले रे बाबा, त्याचे 1,000 रुपये झाल्याशिवाय राहणार. मग परमार्थ बढतीचा पाहिजे का परमार्थ घटतीचा पाहिजे? महाराज, शेतकऱ्याची जी शेती आहे ती घटतीची पाहिजे का प्रगतीची पाहिजे? आणि परमार्थ सुद्धा कसा पाहिजे? म्हणून संत हे जागृत करण्यासाठी तुम्हाला आपल्याला जन्माला आलेले असतात. आणि जन्माला येऊन संत त्या जीवाला देवाची ओळख करून देतात. बाबा नवे नवे तूच देव आहे, आणि तूच देव असल्यामुळे तू करायला सांगतो. तू का म्हणे पैसे आंधळे जन आणि गेले उसरून. म्हणजे त्यावेळेलाही खोटा देव होता, आजही खोटा देवाचा निरोप सांगणारे आहेत आणि पुढेही. पण ज्यांना जो खरा देव आहे आणि खऱ्या देवाचाच निरोप सांगण्यासाठी जे महात्मे जन्माला आलेले आहेत ते कधी कोणाशी हे करून घेत नाही. मग बघा, गुरुवारी एक मी उदाहरण देतो. ते संबळ असतात. काय असतं? संबळ. मग संबळाला महाराज 2 काड्या असतात. किती काड्या असतात? मला टायमिंग सांगा महाराज. मग संबळाला 2 काड्या असतात आणि एक काडी इकडेही वाजते आणि इकडेही वाजते. ते दोन्हीकडेही वाजते. ती काडी, ती वाकडी काडी असते का सरळ असते? ती वाकडी असते. म्हणून तिचा मूळचा गुणच कसा आहे महाराज? तिचा सरळ आहे का? आता मूळचा गुण जर तिचा वाकडाच आहे, ती सरळ कशी होईल आजीबाई? पण जी काडी सरळ असते ती काडी एकच बाजू, एकच बाजू, एकच बाजू. तो एकच हरी आहे, तो एकच आत्मा आहे, तो एकच सद्गुरू आहे, ते एकच नाम आहे, ते एकच स्वरूप आहे. आणि या सगळ्याचा मेळ बसवण्यासाठी तुम्ही आपण सर्व एकांत जमलो. मग संत काय करायचे? तुम्ही पंढरपूरचे संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधले, ज्ञानदृष्टीने अवलोकले. संतांनी कुठले अवलोकन केलं? पण तुमचं आपलं तसं होत नाही बघा. कारण की काय होतं, इथं मौली ज्ञानोबारायांनी सांगून टाकलं की नित्य नेम नामे ती प्राणी लक्ष्मी दुर्लभता आहे. एक गोष्ट आहे, तप जर नसल महाराज तरी सुद्धा परमार्थाचं काही पदरात पडणार नाही. तप जर नसल तर पदरामध्ये काही पडणार. मौली ज्ञानोबारायांनी सांगितलं तपे विन दैवत, दिदिल्या विन आणि बुजे विन हित कोण सांगितलं. तप जर नसल तरी सुद्धा परिवर्तन होणार. जरी अंतिम टोकाचं ज्ञान कळालं, बाबा माझं स्वरूप असं आहे, माझा आत्मा तसा आहे, माझं मन, तरी सुद्धा गडबड. पाया भरणीमध्ये जर पक्का नसेल पाया महाराज, आता हे जे मंदिर आहे बाईजामाताचं जे मंदिर आहे आणि ह्या मंदिराची एवढी मोठी उंच शिखर बनवला, 100-200 फुटावरती असेल. किती फुट आहे? 100 फुटाच्या 150 फुटाच्या वरती आहे किंवा 200 फूट असेल. याची जर पायाभरणी जर कच्ची असती तर या मंदिराची एवढी उंच उभारणी झाली असती का? मग त्याच्यासाठी पायाभरणी कशी पाहिजे? याची कच्ची असेल तर ते कधीही ढासळलं ना, कारण त्याची पायाभरणी कशी आहे. म्हणून सद्गुरूंनी सांगितल्यानंतर नामाची जर नामसाधना केली नाही रे भाऊ, आणि स्वरूपाचं किती महत्व सांगत बसला, तत्वाचं किती महत्व सांगत बसला, आणि नामाची जी नामसाधना करायला लावली, देहपाशी तुटण्यासाठी तुम्हाला आपल्याला सर्व सांगत सारखं मग तुम्ही आपण अर्धा 1 तास बसल्यानंतर मन जर एकाग्र झालं तर बरं का, तर आणि जर आणि नाही झालं तर जरी डबड्याने बसला, मग त्या आतमध्ये संत अगोदर तुम्हाला आपल्याला स्थिर करतात. जगतामध्ये बी आपण स्थिर होत आहे. मग एक गोष्ट आहे, समुद्राच्या वरती महाराज कितीही लाटा उसळल्या, कितीही लाटा उसळू द्या, कितीही लाटा उसळू द्या, त्याच्या अधिष्ठानाला काही फरक पडतो का? नाही. का पडत नाही? कारण लाटाचा आणि त्याच्या अधिष्ठानाचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध. वाऱ्याने लाटा उठतात, पुन्हा काय होतात त्याच्यावरती? मावळतात. मग आता संत काय करतात? जिथून वृत्ती उठते तुमची आपली, हे जे विचाराने तुम्हाला आपल्याला घेरले गेलेलं आहे, जिथून ते विचार उठतात, अस्थिर करतात तुम्हाला आपल्याला, त्या ठिकाणाला संत स्थिर करतात, शांत करतात, सुखी करतात, आनंदी करतात. आणि ज्या वेळेला ती प्राप्ती त्याला होते
त्यावेळेला तो कुठल्याही वातावरणात असेल त्याच्या मूळ अधिष्ठानापासून त्याचा काही फरक पडत नाही. म्हणून एक गोष्ट अशी आहे, मौलिक ज्ञानोबा जे सांगायचे, बाबा निवृत्तीनाथाची कृपा झाली, आई वडील गेल्यानंतर जगाचं कल्याण करावं असं वाटलं आणि आई वडिलांनाही वाटलं. पण आई वडिलांनी सांगितलं आमच्या मुलांना तुम्ही काय करा म्हणे, अंगीकार करा म्हणे, याचा काय करा म्हणे, अंगीकार करा म्हणे, विनंती करतो म्हणे. तर त्यांनी सांगितलं यांचा जर अंगीकार असं करावा असं वाटत असेल, यांना समाजाने यांचा अंगीकार करावा असं वाटत असेल, तर तुम्हाला काय द्यावं लागेल, काय द्यावं लागेल. मग जर झाडाला सावली द्यायची असेल तर त्याला काय करावं लागेल, पहिलं महाराज त्या बियाला काय करावं लागेल. बी पेरता ना तुम्ही आजीबाई, कधी बी असं घेता बघता आणि पुन्हा त्या कोणीमध्ये टाकता का, त्याला काय करावं लागेल स्वतःला, कोणाला, बियाला. आणि गाडून घेतल्यानंतर ते शेतकऱ्याला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, वेळेच्या वेळेला पाणी द्यावं लागतं. आणि घातल्यानंतर ते नष्ट होतं बी, काय होतं बाबा, आणि त्याचं काय उगवतं ते सगळ्याला. मग म्हणून मी अगोदर सांगितलं, तुम्ही नारळाच्या झाडाखाली बसले रे बाबा आणि तुम्हाला जास्त आता उन्हाचं टेम्परेचर आहे, किती सावली लागेल तुम्हाला, लागेल ना बाबा, लागणार. आणि भूक लागली म्हणून नारळाच्या झाडावरती पाहुणे सांगितलं जा म्हणे पाहुणे, आणि ते 200 फुटावरती जाऊन तुम्ही काय खा म्हणे, तुम्हाला भूक लागली ते नारळ खा म्हणे, पाणी प्या, चढता येईल. मग आता पहा छोटे छोटे आंब्याचे झाड असतात, वाकलेले असतात, आणि बघा वाकलेल्या झाडालाच आपला मुद्दा काय झाला की फळं कोणाला असतात. म्हणून संत परंपरेचं जे कार्य आहे ते वाकलेल्या झाडाप्रमाणे, कशाप्रमाणे, आणि वाकलेल्या झाडालाच नेहमी फळं असतात. म्हणून मौलिक ज्ञानोबा सांगतात की पृथ्वी दाणी भरली आहे, पायावरून प्रप्ती होईल त्याची पूर्णता आहे, आत्मा स्वयंसिद्ध. म्हणून बारकाईने जर विचार केला तर समर्थ सद्गुरूची जर तुमच्या आपल्या जीवनामध्ये जर कृपा झाली नसती रे बाबा, तर हे अनंत जन्माचं जे बहिर्मुख झालेलं येड आहे माझ्यासारखं, इथं नारदाच्या गादीवर बसण्याचं सुद्धा योग आला. कारण त्यावेळेलाही रेडा बोलवला आणि आज हे कोण बोलतात बाबा महाराज, कोण बोलतात, रेडेच बोलतात. कारण जरी हा रेडा जडबुद्धीचा असेल पण त्याच्या मस्तकावरती कोणाची कृपा झाली, काय केलं त्यांनी, कर ठेवीला मस्तकी आणि प्रसाद देऊन केले. अंतिम सिद्धांताची अनुभूती ज्यावेळेला येते रे बाबा, तर तो सद्गुरू, त्या सद्गुरूची जी व्याप्ती आहे ती सीमित राहत, त्याचं काय होतं. म्हणून मौलिक ज्ञानोबा सांगतात की ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाल, आणि गगनावनी वाढ. माझ्या सद्गुरूचं तसं स्वरूप आहे, माझ्या संतांचं तसं स्वरूप आहे, माझ्या महात्म्याचं तसं स्वरूप आहे. अशी अनुभूती मौलिक ज्ञानोबा यांना आली. तीच अनुभूती आजही येते आणि ती अनुभूती आणून देण्यासाठी, त्या सुखाची प्राप्ती करून देण्यासाठी, ते भगवंताची प्राप्ती करून देण्यासाठी संत तुमच्या आपल्या चित्ताच्या ठिकाणी आलेला आवरण काढण्याचा प्रयत्न करतात. काय करतात, आणि परमात्मा आवरण काढण्यासाठी बाबा खिळीमिळी विषय आहे. कारण की एक गोष्ट आहे, पूर्वीच्या काळी जो त्रास झाला ना महाराज, तर ते खऱ्याला झाला. कोणाला झाला, खोट्याला कधी त्रास होत, कारण खोटं ते खोटं असतं. म्हणून साधू संत खरा भक्तिमार्ग ह्या जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेले असतात. म्हणून मौलिक ज्ञानोबरायांनी निवृत्तीनाथांकडून ते मिळालेले जे ज्ञान आहे ते ज्ञान जगाच्या कल्याणासाठी त्याचा उपयोग केला. म्हणून असे समर्थ सद्गुरू मौलिक ज्ञानोबराय सांगतात की जीवनामध्ये मिळाले आणि त्यांनी ह्या जगताचं कल्याण केलं. आणि म्हणून आज ज्यांच्या माध्यमातून ही प्रवचनरूपी सेवा करण्याचा योग माझ्या प्रमाणाला लाभला, सद्गुरूच्या कृपेने किंवा संतांची सेवा करण्याचा योग आला, मी माझं परम भाग्य समजतो. कारण सेवके सांगितलेले काम तुम्ही आपण
संतांचं सद्गुरूचं भांडार आहे आणि त्या भंडारामध्ये हा माल वाहण्यासाठी आपल्याला काय ठेवलंय महाराज? कशाला ठेवलंय? पुढिले भंडार धन्याचा हा माल मी तव हा माल महाराज. म्हणून संतांच्या कृपेने जे काही मोडकं तोडकं बोलण्याचा प्रयत्न केला हरिभक्तपरायण रमेश महाराज चौधरी यांच्या निमित्ताने योग आला आणि म्हणून सद्गुरूचं कार्य वाढत जावं, वाढतं राहावं आणि वाढण्यासाठीची परंपरा आहे. घटण्यासाठी जर असेल तर समजायचं एकतर आपली गाडी पुढे गेलेली कळते आपल्याला किंवा पुन्हा रिवर्स. घटण्यासाठी तर परमार्थ अजिबात ही जी परंपरा आहे संतांची ही घटण्यासाठी. म्हणून संत सांगतात की बाबा जसं तुम्हाला आपल्याला व्यवहारामध्ये वाटतं की आपल्या वंशाला दिवा लावा म्हणून मुलाचं मुलीचं तुम्ही आपण काय करून देतो? लग्न करून देतो. काय लागण्यासाठी? व्यवहारामध्ये मुलाचा वंश वाढावा म्हणून तुम्ही आपण त्या मुला मुलींचं काय करून देतो महाराज? म्हणून संत रात्र दिवस भटकत असतात पहा, कारण की त्यांनाही काय लावायचं असतं त्यांच्या वंशाला. म्हणून एक गोष्ट आहे, संत जो राज्यमार्ग घालून ठेवतात पहा, ते काही तोंड पाहून चालण्यासाठी नाही, व हे जातील आणि हे जाणार. म्हणून अखंड असणारा जो परमात्मा आहे त्याची अनुभूती आपल्याच ठिकाणी जे महात्मा येतात असे संत असतात. म्हणून तेच संत ज्यांचा हेत विठ्ठली सगळ्या गोष्टीचे अनुभव येतात. पहा तुम्हाला आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात. परमात्म्यामध्ये तो अनुभव येतो आणि का अनुभव येत नाही? न येण्याला कारण काय आहे? तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक गोष्ट अशी आहे, अनुभव जे आणून देतात, ज्यांना अनुभव आलेला आहे असे महात्मे जोपर्यंत जीवनात येत नाही रे बाबा, तोपर्यंत तुमच्याकडे सुटका होणार नाही. आणि सुटका होण्यासाठी त्यांनी जरी तुम्हाला आपल्याला आनंद काळाचा नैष्कर्म स्थितीचा बोध जीवाला देव करण्याचा बोध तुम्हाला आपल्याला दिलेला आहे, पण त्याचे प्रयत्न तुम्हाला आपल्याला अखंड चालू ठेवावे लागतील. म्हणून माऊली त्यानुसार सांगतात, पृथ्वी दानी भरली आहे पाया प्राप्ती होते तैसे गुरु कृपाला आहे आत्मा सुनिश्चित. म्हणून माझ्यासमोर सद्गुरूच्या कृपा प्रसादाने जी काही माझ्या पामराला तुम्हा संतांची सेवा करण्याचा योगाला मी माझा परम भाग्य समजतो. जरी काही अयोग्य वाटत असेल तर सद्गुरूचं लेकरू आहे, तुमचं लेकरू आहे, या नात्याने अयोग्याचा विषय सोडून द्या, पण योग्याचा निश्चय विचार करा, कारण की ते सुख परत आपल्याजवळ भरलेलं आहे. म्हणून एक गोष्ट आहे, एकांतामध्ये आपण विचार करायला पाहिजे की खरंच आपला परमार्थ चाललाय का परमार्थ फक्त देखाव्यासाठी. म्हणून दोन प्रकारचे वेडे सांगितले महाराज, एक अंतर्मुख झालेले वेडे आणि एक बहिर्मुख झालेले वेडे. एक बाह्य वेडे असतात आणि एक मग अंतर्मुख झालेल्या वेड्याला कोणाशी काही घेणे देणं? धुनमे धुन आपली धुन, पराई धुन पापण आपण. म्हणून एक गोष्ट आहे, पण बहिर्मुख झालेल्या वेड्याला काय आतलं कळत? म्हणून संत त्या बहिर्मुख झालेल्या वेड्याला, त्या जीवाला अंतर्मुख करतात. आणि एकदा का ते धन सापडलं रे बाबा, त्याला ते आत्मधन सापडलं की त्याला कोणालाही श्रीमंत करता येतं, लाईफ टाईम श्रीमंत करता येतं. व्यवहारातलं धन सापडलं म्हणजे ते त्याच्या कुटुंबियासाठी होतं, त्याच्या घरासाठी होतं, त्याच्या मुलाबाळासाठी होतं. आणि ते व्यवहारातल्या धनाला वेडा झालेला जो वेडा असतो त्याला संत काय करतात? आत्मधनाचं वेड लावतात. आणि आत्मधन असं आहे ते का बाबा दुसऱ्यांना दिलं की तोही काय होतो, म्हणजे पिढीना पार श्रीमंत करण्याचा जो राजमार्ग आहे तो संतांनी. म्हणून आत्मधनाचा, ज्ञान मार्गाचा, आत्मस्वरूपाची ओळख करण्यासाठी साधू संतांचा अवतार आहे. म्हणून जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती रेणुकृष्ण परोपकारे. म्हणून झालेली सेवा समर्थ सद्गुरूंच्या चरणी, किंवा संतांच्या चरणी. आणि एवढं म्हणून मी माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो.